भारतीय जनता पार्टी करंजाडे विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार यांचा 60वा वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन कार्यक्रम करंजाडे येथे आयोजित करण्यात आला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा सरचिटणीस विनोद साबळे, करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार, भाजप कार्यकर्ते प्रकाश खैरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे करंजाडे विभागीय अध्यक्ष माननीय श्री कर्णाशी शेलार यांचा 60वा वाढदिवस आज धूमधडाक्यात सर्व मान्यवरांच्या त्यांच्या आप्तेष्टाच्या सहवासात आज इथं साजरा होत आहे. मी मला त्यांचा आग्रह होता तुम्ही यायला पाहिजे. मी आलो दरवर्षी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्याचबरोबर त्याच्या लग्नाच्या दिवशी वाढदिवसाला सुद्धा ते माझ्याकडे नेहमी येत असतात आणि आशीर्वाद घेत असतात. आणि त्याप्रमाणे ह्याही वर्षी, कारण ह्यावर्षी तुम्ही यायलाच पाहिजे, म्हणजे काय विशेष, 60वा वाढदिवस आहे. बरोबर आहे, 60वा वाढदिवसाबद्दल त्याला एक विशेष असं महत्त्व असतं. 50वा वाढदिवस, 60वा, 75वा, 100वा, म्हणजे अशा प्रकारे त्यांच्या मुलीनं आता म्हणजे शुभेच्छा व्यक्त केल्या अगदी आशीर्वादासारख्या, की आता दुसरा जन्म जवळ 60 वर्षानंतर सुरू झालेला आहे. 60 दुसरी इनिंग, तर 60 दोन्ही 120 वर्षाचं आयुष्य त्यांना सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी मिळावं अशी आपण सर्वांच्या तर्फे मी देवाकडं प्रार्थना करतो आहे. खरं तर ज्या उत्साहामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे, हा उत्साह त्यांचा कायमचाच दिसतो. ज्या वेळेला कधी ते आपल्याला भेटायला येतील, भेटतील, तर त्यावेळेला कधी म्हणजे सहजगत्या नाही, अगदी शांतपणानं, अगदी बाकीच्या लोकांना समजून येणार नाही असं, पण काळजीपूर्वक प्रत्येक गोष्ट ते आज करताना दिसत आहेत. पूर्वीचा कर्णाशे त्यांनी सांगितलं 40 वर्षी तो असेल, 20 वर्षाची मुली आज झालेले आहेत काहीतरी, तर त्यावेळेला कर्णाशेठ जरा अगदी जबरदस्त ॲक्शनमध्ये असायचा त्यावेळेला. आणि आत्ताच्या 60 वर्षी अगदी सर्वांना पोक्त प्रौढ ज्याला म्हणतो, सर्वांना सांभाळून घेणारा आणि सर्वांच्यांना बरोबर घेणारा